अथर्व अथर्व आता धावू नको बरं, काय करतोस तू हे? चल बरं शाळेत जायचं ना तुला, हा असं काम करतो रोजच्या रोज? मी काय करते माहितीये ना तुला? हा काय करते म्हणजे काय, तू आपल्या आपल्या हाताने हावरत नाही ना, म्हणून मला करायला लागते तयारी. राधिका, पंकज लहान होता ना तो असाच होता, रोज शाळेची वेळ झाली ना की याला काही ना काहीतरी व्हायचं, कधी डोकं दुखत आहे, कधी पोटात दुखत आहे, आणि बाकी काहीच सुचलं नाही तर मग कंटाळा आलेला असायचा. आधी मग नाही दमतो म्हणे दमतो, त्या सगळ्या अख्ख्या शाळेची जबाबदारी बाईंनी याच्यावरतीच टाकली आहे. चला अथर्व आता आतमध्ये जा आणि आईकार्ड घेऊन ये तुझं. हा चल जा. काय काय नाही तो शाळेत कोणाच ठेव. तुझे सासूबाई याच्यात ना का? आव ना कधी याच्यात? मग येतीलच. पण मग तू आणायला का नाही गेलीस त्यांना? त्याच म्हणाल्या येईन म्हणून. खरच किती समजून घेतात नाही तुला, अशी चांगली सासू मिळाला ना भाग्य लागत. खरंय, अगदी खरंय. नाही तर एकेकीच्या एक एक तारा राहतात. नानीजी तुमच्या सासूबाई कशा होत्या? माझ्या सासूबाई ना खूप खूप प्रेमळ होत्या, अगदी समजूतदार. माझं तर इतकं कौतुक केलंय ना त्यांनी, आणि आल्या गेलेल्याला मदत करायला एकदम तयार कायम. चांगलंय, म्हणजे तुम्ही पण नशीबवानच म्हणायच्या हो तर. पण तुम्हाला सांगू का खरी नशीबवान कोण आहे? कोण? आपली समीधा. तिला तुमच्या सारख्या चांगल्या सासूबाई मिळाल्या. ए आता सकाळी सकाळी तो विषय नको, हा चाललंय ते बरं चाललंय. बर ठीक आहे, आले असते बघ. आई या ना, या या. कशी आहेस बाई? मी बरी आहे, या या. कशा आहात नानीजी? मी बरी आहे, बसा ना. बसा आई. हो, 100 वर्ष आयुष्य तुम्हाला. आता तुमच्याच विषयी बोलत होतो. अहो विमान तर वेळेवरच आले, आणि मला तर याईने दाखवूनच ठेवला ना इथला रस्ता. तुमचं घर ते विमानतळ अगदी व्यवस्थित येते जाते मी. ट्रॅफिक जाम ना हो खूपच. राधिका म्हणत होती आई व्यवस्थित येतील, काही काळजी करू नका म्हणून. आलं ग माझं लेकरू, आलं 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 ग. कसं आहेस राजा? बसा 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 बसा. हा बरं आहे ना बा? शाळेची तयारी चालली का? ओ चालली होती, आता धू आली आहे ना. मम्मी नाही चालणार. अथर्व अजिबात नाही. तर तुला शाळेत जायचंय, शाळा बुडवायची नाही. मग घरी आलास ना आजी बरोबर खेळ गप्पा मार. पण आता शाळेत जायचंय, शाळा बुडवायची नाही. अथर्व ठीक बघ, हे बघ तुकनी पटपट शाळेत जायचं आणि पटपट घरी यायचं. मग आपण दोघ जण फिरायला जाऊ का? चाल चला, पळा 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 पळा. चल बूट घाल बरं, हा बूट घाल आपले आपले. पाहिलं नानीजी, नाती पोटींना पाहिल्यावर कसं होऊन जाते. हो आपला जीव अगदी त्याच्यात अडकून जातो. 100 वर्ष नको, पण जेवढं काही आयुष्य असेल ना ते नाती पोटींसाठी असावं असं वाटते. हो का? आमच्यासाठी नको का? हाय माई काय त्यासाठी चालीने एवढी धावत धावत एवढ्या लांबून? अहो का झालं माहिती, 2 दिवसापूर्वी मला स्वप्न पडले तिच्या बद्दल. काय वाईट? सारखी रडवडू लागे, सारखी रडवडू लागे. मी म्हटलं बाई का झालं, काहून रडते? काहीच नाही, एक नाही का दोन नाही, काहीच बोलत नाही. मला तर काही सुचनाचं झालं. मी म्हटलं बाई मला इथं राहत नाही. याई ना म्हटलं मला तिकीट काढून द्या मुंबईचं, मी माझ्या डोळ्यांनी सत्ता मालिकेला पाहिजे तेव्हा मला बरं वाटेल. आले कशाला काळजी करताय? राधिका इथे अगदी व्यवस्थित आहे. आणि मी म्हणते आता आलात ना चांगले 8 दिवस राहा इथे निवांत. खरं म्हणजे मधून मधून येतच जा तुम्ही इथे. नाही बाई नानीजी असा प्रेमाने आग्रह करू नका बरं, मला तर मोहच होऊन जाईल ना राधिका आणि अथर्व सोबत राहायचा. पण मग खरंच राहा. बरं तुम्ही दोघी बोला, मी चहा करते. बस बाई बस माझ्याजवळ घे खुर्ची. का म्हणते आमचं लेकरू? बरी आहेस ना बाई? आई बरी आहे मी, तुम्ही काहून काळजी करता? बरी कशी नसणार बरं, नाना नानीजी सारखी चांगली माणसं तुझ्या सोबत आहेत.
ते जर नसते तर का झालं असतं बाई? तशीच काळजी वाटून राहते सारखी. राहू दे नाही. जाऊ द्या म्हणून आपणच सगळं सोडून द्यायचं का? आपण सगळंच सोडून देते पण याई ना आहे काही त्याच. काय करतात मारबत आणि भैताड आपलं बडग? तुम्ही आत्ताच आलात ना, हा जरा विश्रांती घ्या, नंतर निवांत बोलू आपण. अग शाळेची वेळ झाली, रेवती कुठे दिसत नाही ती? रेवती नाही आली का? आई तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करून आणते. तुम्ही बसा तो वर. हो पण रेवती नाही आली म्हटलं मी. नानीजी काऊन बरी काहीच बोलून नाही राहिली रेवती बद्दल, का झालं? अहो नाही विशेष काय नाही, त्या दोघींच सध्या जरा बिनसलंय. का झालं? नाही म्हणजे थोडा गैरसमज झालाय एकमेकींबद्दल, पण दोघी समजूतदार आहेत ना, हळूहळू दूर होईल गैरसमज. नका काळजी करू तुम्ही. माय माझे का आता नवीन एक राधिकाच्या पुढ्यात का वाढून ठेवलंय? एवढी चांगली दोस्त आणि काहीच कळून नाही राहिलं. बरं नाही. आज इडली दिली आहे टिफिन मध्ये. मला आवडते. आता एक काम कर, ही बॅग घे आणि राधिका मावशीकडे जा. मला एक दोन फोन करायचे, ते झाले की मी येते. हो मला राधिका मावशीला ही न्यू पेन्सिल दाखवायची. अरे वा, जा दाखव. माझे आणि तुझे संबंध संपले. नेहा एक मिनिट इथे बस. हा आता नको जाऊ. पण काय? मी नाही सांगितलं ना नाही जायचं. इथे बस, माझे फोन झाले की आपण निघू. आई तू मावशीला रागवलीस का? वाटेल ते प्रश्न विचारू नकोस. आई तू का चिडतेस? मी मावशीकडे जाते ना. नाही जायचं सांगितलं ना मी तुला. त्यांच्याकडे जायचं नाही आणि त्यांच्याशी बोलायचंही नाही. आई पण का तू मावशीचे भांडण केलंस का? मावशीनी मला आणि बाबांना. नेहा आता एक शब्द जरी बोललीस ना तर घरात कोंडून ठेवे ना. मोठ्यांच्या गोष्टीत लहानांनी बोलायचं नसतं. आई पण मावशी. नाही जायचं. इथे बस चुपचाप. माझे फोन झाले की निघू आपण. हॅलो शिवानी. आई हे हवंय का तुम्हाला? चहा मांडू का? राधिका चहा घ्या, काय नको मला, मला त्याची थोडं बोलायचंय. बोला ना आई. हे पाय राधिका, मी जे काय विचारेन त्याची खरं खरं उत्तर देशील माय. हो तर बोला, कशाबद्दल बोलायचंय? तुया आणि गुरुनाथ बद्दल. माझ्याकडे पाय राधिका, मी का म्हणते तू आतापर्यंत जे काय करून राहिली ते अगदी बरोबर आहे असं आताही तूच वाटते का? काऊन असं विचारून राहिले? तुमचा भरोसा नाही का माझ्यावर? आई बाई का विचारून आली भाड्यासारखे असे प्रश्न? अगं भरोसा तर माझ्या लेकरापेक्षा तुझ्यावर जास्त आहे मा. पण तुझे काही विचार करून राहिली ना तसं घडून नाही राहिलं ना माय. आई आता प्रयत्न करून राहिले ना मी. मग थोडं कुठं अडतंय? राधिका पहिले मी इथं आले होते ना तेव्हा तू मला का म्हणाली होतीस? तू मला म्हणली होती की तू इथं राहून गुरुच्या आयुष्यातून शनायला बाहेर काढशील म्हणली होती का? नाही आम्ही पण म्हटलं बा चला आपली सून एवढे प्रयत्न करते एवढी मेहनत करून राहिली येऊ दे बा तिच्या मेहनतीला यश. पण तसं काहीच घडलं नाही बा. ते बयाड शनायाला सोडून नाही राहिलं आणि शनाया त्याला सोडून नाही राहिली. तू बाहेरची बाहेरच राहिली पाय. हे असं किती दिवस चालणार? राधिका
असं किती दिवस दुसऱ्यांच्या छपराखाली राहणार व? नाना नानी चांगली माणसं आहेत, तुला मुलगी मानते, पण त्याही नाही त्याईचं कुटुंब आहे ना, तर वेळी यावेळी ते अथर्वचा तुझा खर्च ही पाहतेत, सांभाळतेत तुम्हाला. पण उद्या त्याईंना जर गरज लागली तर त्याईच्या पाठीशी तू उभी राहू शकशील का? अथर्वची एकट्याची जिम्मेदारी तुझ्यावर पडली तर तू ती पेलू शकशील का? मला समजून राहिलं तुम्हाला काय म्हणायचंय ते. नाही, मला हे समजून राहिलं का मी या घरात फार दिवस राहणं बरोबर नाही. कुणाच्या चांगुलपणाचा इतकाही फायदा घेता का मने ना? काय करू आई, मी प्रयत्न करून राहिले ना, माझ्या पायावरती उभी राहून राहिले, पण थोडे दिवस तर लागतीलच ना या सगळ्याला. नाही, आत्ता केलेल्या कामात ना पैसे मिळालेच नाही असं नाही. हा, मिळाले पैसे, पण मिळालेल्या पैशांपेक्षा अडचणींचा डोंगरच एवढा मोठा होता. मी तरी काय करणार? मला सगळं पटते. घोंगडीला ठिगळं लावता येते, पण घोंगडत जर का तोकडं असल तर काय करणार? तू हे असं किती सावरणार? अख्खा जन्म जाईल बाई सावरण्यात. पदरात पोरगाय, डोक्यावर छप्पर नाही. नागपूरला चाल म्हटलं आम्ही तर ते येत नाही. हे भाई तर तुला विचारतही नाही. आई, त्यांनाही कळेल माझं प्रेम. लवकर कळन तर बरं होईन बाई, पण एकदा का वेळ निघून गेली ना कि मग ना दिवस परत येत ना वय. त्या भैताळाच्या मनामध्ये शनिया भरून राहिली आहे. हे असं आपण त्यावर जबरदस्तीनं नातं लादलं तर हे कसं काय टिकन बर सांग बघ. आई, माझं नातं जबरदस्तीनं लादलेलं नाहीये, शनियाचं नातं जबरदस्तीनं लादलेलं नाही. एक दिवस त्यांनाही कळेल ना काही पोटी कशी गंडवत राहिली यांना. त्या मनात तुझ्याबद्दल काहीच प्रेम नाही उरलंय बाई आता. पण माझं प्रेम आहे ना यांच्यावर, हे प्रेमच मला बळ देत, मला ऊर्जा देत. आई, मी थकले नाहीये, मी हारले नाहीये, मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राही. आणि एक दिवस त्यांना कळेल का त्या शनियाचं प्रेम वेगळी आणि माझं प्रेम सच्च. काय बरं राधिका, तू हे शब्द आठवळ आहेत ना? शब्द मागे घेणार नाहीस ना बाई तू? नाही आई, मला आता इतकंच कळून राहिलं का सावित्रीनं नाही का आपल्या नवऱ्याला परत आणण्यासाठी यमराजावरती मात केली. ईशान्यात काय चीज, तुम्ही काळजी करू नका. एक दिवस हे मला पुन्हा आपल्या घरी घेऊन जाते आणि तेही मानाने. बापा देवा, असंच घडू दे. या ना. नाही राधिका, मला जरा बोलायचंय तुझ्याशी. बोला. मला डिवोर्स हवाय. डिवोर्स हवाय. राधिका, मला तुझ्यापासून डिवोर्स हवाय. काय? हो, मला तुझ्यापासून डिवोर्स हवाय.
आई आई तू इथे कधी आलीस? तू फोन का नाही केलास? तू आता का बोलला राधिकाने? तू नको ना आमच्या भानगडीत पडूस प्लीज. तू आता राधिकाला का बोलला? मला ऐकायचंय, परत बोल. गप्प काऊन? गळ्यात कंची अटकली का? ते का बोलला, परत बोल. ते मला डिवोर्स हवाय. काऊन पाहिजे तुला डायव्होर्स? त्याच्या नयाशी लग्न करायला, दुसरा संसार मांडायला? आई आई, हा आमच्या दोघांचा प्रश्न आहे, तुझं काय संबंध आहे याच्याशी? तुला तर आमच्याशी जन्माचा संबंध तोडायचा आहे रे, पण माय बापाचा आपल्या लेकराशी कधी संबंध तुटते का? 9 महिने पोटात भार उचललाय तुला तेव्हा तू जन्माला आला ना, मग आपल्या मायेचा आपल्या पोराशी संबंध नसते कसा? आई तू कुठचा विषय कुठे घेऊन चाललीस? विषय तोच आहे, काही वेगळा नाही. तू जसा आमचा पोरगा आहे ना, तसा सर्व तुला पोरगा आहे. बापाची माया आटली का रे? पोटच्या पोराला असं वाऱ्यावर टाकताना काहीच वाटत नाही का रे पूर्ण तुला? काहून पाहिजे तुला डायव्होर्स? हो मला डिवोर्स हवाय, कारण मला शनयाशी लग्न करायचंय आणि हा माझा निर्णय पक्का आहे. तुम्हाला ते शनियाशी लग्न करायचंय म्हणून डिवोर्स हवाय ना? मग माझाही निर्णय ऐकून घ्या, मी तुम्हाला कधीच डिवोर्स देणार नाही. न देणारी तू कोण? मला जर तुझ्या बरोबर आयुष्यभर राहायचंच नसेल तर ही जोर जबरदस्ती कशाला? एक लक्षात घ्या, आपले मार्ग वेगळे आहेत आणि ते तसेच राहू दे. मला डिवोर्स हवाय आणि तो मी मिळवणारच. मग मध्ये तुम्ही माझ्याशी नातं तोडलं तरी मला चालेल. माझ्या वकिलाकडून नोटीस येईल तुला, सही करायला तयार राहा. तुम्ही समोर होतात म्हणू ना, नाही तर कानफाड फोडलं असतं मी त्याचं. सॉरी आई, पण आता नाही सहन होतंय. का अरे रवी सहन करताय तुम्ही त्याची? किती दिवस मनमानी चालणार आहे त्याची? का स्वतःला भरडून घेताय या सगळ्यामध्ये? कारण मी प्रेम केलंय यांच्यावर, मी लग्नाची बायको यांची. सप्तपदीच्या वेळेला एकमेकांना वचनं दिली, ती वचन अशी खोटी कशी ठरव? राधिका सावर स्वतःला. हे पाय राधिका, तुझा निर्णय पक्का आहे ना? तू हे शब्द अटळ आहेत ना? मग आता रडायचं नाही, काही झालं तरी रडायचं नाही. पण तुम्ही ऐकलं नाही काय बोलले ते? काही नाही ग, गरळ ओकून गेलाय भैताड. डायव्होर्स घेण्याचं स्वप्न राहते का? नाही नाही, मी तर म्हणतो ना तुम्ही डिवोर्स देऊन टाक आणि मोकळं व्हा या सगळ्यात.
त्याची ना लायकी नाहीये हा तुमच्या बरोबर राहण्याची, आणि मला नाही वाटत त्याचं मन बदले. नाही भाऊजी, काही झालं ती माझा जीव गेला ना तरी मी यांना डिवोर्स देणार नाही.